तर जरांगेंची शांतता रॅली आहे की समाजात द्वेष पसरवणारी रॅली, अशी टीका प्रवीण दरेकर यांनी केलेली आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात आरक्षण टिकलं नाही असं देखील प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. मवियाला सरकारनं कधी जाब विचारला, मवियाला जरांगेंनी कधी जाब विचारला नाही असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जातं हे लोकांना कळल्याचं देखील दरेकर यांनी म्हटलेलं आहे. जरांगे पाटील यांची रॅली शांतता रॅली आहे की समाजामध्ये द्वेष पसरवणारी रॅली आहे. उद्धव ठाकरेंचं सरकार आलं, 2.5 वर्षामध्ये आपण ते आरक्षण टिकवू शकला नाही, त्या ठिकाणी आवश्यक डॉक्युमेंट कोर्टाला सादर केली नाहीत, कौन्सिल गेले नाहीत, त्यांना आम्ही जाब विचारणार नाही. परंतु आमचा राजकीय गोल देवेंद्र फडणवीस आहे म्हणून टार्गेट करायचं हे लोकांना आता कळून चुकलं.